नमस्कार, मी स्नेहा परब। आज तुम्हाला जाडा सुका जवला असतो त्याची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे। त्यासाठी लागणारं साहित्य: राई, जिरं, हळद, 3 मीडियम साईजचे कांदे, आलं लसूण पेस्ट 7-8 लसणीच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं, 10-12 पानं कढीपत्त्याची, लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता। 2 टोमॅटो मोठे घेतलेत मी, बारीक कापून घ्यायचे ते, आणि कोथिंबीर। आणि ही जाडा जवला आहे हा। मी त्याचे डोकं आणि शेपूट आणि शिवाय पाय हे काढून घेतलेत आणि असा साफ केलेला आहे जवला। त्याचे पाय काढून टाकायचे, नाही तर ते काढलं नाही तर कडक लागतं ते आणि खाताना त्रास होतो तो। ते आता मी 10 मिनिटं पाण्यामध्ये ठेवलेला तो, त्याच्यामुळे काही माती वगैरे काय असेल तर ते जाण्यासाठी। आणि 10 मिनिटं झाल्यानंतर स्वच्छ धुवून घेतलाय तो आणि थोडा नरम सुद्धा होतो तो। आता आपण कृतीकडे वळूया। आता मी गॅस चालू करते। 4 ते 5 चमचे तेल घेतलंय। आता आपण त्यात राई टाकूया। तेल आपलं तापलेलं आहे। जिरं, हळद आपण नंतर टाकणार आहे कारण का ते जळेल लगेच टाकली तर। आलं लसूण पेस्ट टाकणार आहोत आणि हा कढीपत्ता जरा ढवळून घ्यायचा आपण। त्यानंतर हा आपण कांदा बारीक चिरून घेतला आहे। 3 मीडियम साईजचे कांदे घेतलेत मी इथे। या भाजीला कांदा जरा जास्त लागतो, चव छान लागते मध्ये। हे आता आपण सर्व चांगलं परतून घेणार आहोत। आपण या कांद्यावर थोडं मीठ टाकणार आहोत, त्यामुळे काय होणार आहे, कांदा जरा लवकर बावला जाईल। थोडं नावाला किंचितसं मीठ टाकलंय। आता आपण याच्यामध्ये हळद टाकूया। आता काही जळणार नाही हळद टाकली तरी। हा आता आपला कांदा गुलाबी रंगावर झालेला आहे। आता आपण त्यामध्ये हे मोठ्या आकाराचे 2 टोमॅटो बारीक करून चिरून घेतले ते आपण टाकणार आहोत। आपण आता ते ढवळून घेणार आहोत आणि टोमॅटो शिजण्यासाठी याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत आणि थोडं पाणी झाकणावर ठेवणार आहोत। आपण आता हे झाकणावर थोडं पाणी टाकणार आहोत, त्याच्याने जरा लवकर टोमॅटो आणि कांदा शिजला जाईल वाफेवर। त्या आतमध्ये आपल्याला पाणी घालायचं नाहीये, पाणी न घालताच ही भाजी बनवायची आपल्याला, कारण आपण ते भिजत ठेवलेले होते 10 मिनिटं, त्यामुळे ते आपले प्रॉन चांगले नरम झालेले आहेत। 5 मिनिटानंतर तर आपण ह्याच्यामध्ये लाल मसाला टाकणार आहोत। मी इथे मालवणी मसाला टाकते, तुम्ही कुठलाही तुमच्या जवळ जो असेल तो मसाला टाकू शकता। इथे जर तिखटच ही भाजी बरी वाटते। मी इथे 3 चमचे लाल तिखट टाकणार आहे। तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जेवढी तिखट लागते तेवढी तुम्ही टाकू शकता। मसाला टाकून झाल्यानंतर चांगलं ढवळून घ्यायचं आहे आणि पुन्हा झाकण लावून जरा टोमॅटो थोडा शिजण्यासाठी ठेवूया आपण, कारण प्रॉन घातल्यानंतर पुन्हा ते आपल्याला जास्त वेळ ठेवता येणार नाहीये, त्यामुळे जरा थोडा नरम व्हायला हवा कांदा। बारीक गॅसवर आपल्याला हे शिजवायचं आहे चांगलं। हा जाडा जवला चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण ह्याच्यामध्ये रेती असते। नळाखाली व्यवस्थित चाळणीत धरून स्वच्छ धुवून घ्यावा लागतो। आणि ह्याचे जे इथे पाय असतात ते पाय जर काढले नाही तर ते खाताना लागतात, डोकं आणि शेपूट आणि हे त्याचे पाय तेवढे ते स्वच्छ काढले की झालं। मग आता आपण ह्याच्यामध्ये हा जाडा जवला घालणार आहोत। आता आपण ह्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत चवीप्रमाणे। मीठ घालून चांगलं ढवळणार आहोत आपण हे। थोडी कोथिंबीर घालणार आहोत आणि बाकीची कोथिंबीर वरून टाकणार आपण। 5 ते 7 मिनिटं उभ्यावर ठेवणार आहोत ती, जर त्याच्यात मीठ मसाला त्या प्रॉन्सला लागायला हवा सुक्या। मी आता हे पुन्हा ठेवणार आहे झाकण ह्याच्यावर आणि मीडियम गॅसवर 5 ते 7 मिनिटं मी ठेवणार आहे। मगाशी मी कोकम सांगायला विसरले। ह्या भाजीमध्ये आंबट लागतं काहीतरी, इथे टोमॅटो घातले तरी सुद्धा ह्या कोकमाची चव जरा वेगळी लागते। थोडं मी इथे हे कोकम घालणार आहे 2 बारीक करून। कोकम तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लिंबाचा रस सुद्धा घालू शकता, त्याच्याने पण छान चव येईल त्याला।
आता मी गॅस बंद करते. जाड्या जवल्याची भाजी खूपच टेस्टी लागते. भाकरी किंवा चपाती बरोबर कशाबरोबरही खाऊ शकता आणि होतेही झटपट आणि त्याला साहित्यही कमी लागतं. एकदा जरूर करून बघा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा. माझे लेटेस्ट अपडेट हवे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार.